समसंबंध आकृतीवरील उदाहरण क्रमांक 3 आहे, तर ते आपण या ठिकाणी पाहतोय. इथे या ठिकाणी आपल्याला निरीक्षण करायचं आहे आणि निरीक्षणाच्या आधारे आपण सांगणार आहोत की कशा पद्धतीने येणारे उत्तर आहे, तर ते पर्यायातून असणार आहे. प्रथमतः काय केलं, आपण पहिल्या आकृतीचं निरीक्षण केलं. पहिल्या आकृतीचं निरीक्षण केल्यानंतर या आकृतीचे असणारे भाग आहे तर ते किती आहे, तर त्याबद्दल आपण शोधायचे आहे. या आकृतीमध्ये 3 भाग आहेत. पहिला भाग म्हणजे इथे एक वर्तुळ आहे आणि ते वर्तुळ त्या ठिकाणी काय झालं की पुढच्या पदामध्ये जाताना किंवा त्याचा समसंबंध पाहताना एका वर्तुळाचे 2 वर्तुळ झालेले आहेत. हा एक संबंध या ठिकाणी आपल्याला समजलेला आहे. त्यानंतर आपण या आकृतीमधला दुसरा भाग आहे तर तो विचारात घेतो. त्याच्यामध्ये असणारी एक रेष आहे आणि त्यावरती एक वर्तुळ आहे. ते भरीव जे वर्तुळ आहे तर ते त्या ठिकाणी कसं आहे, भरीव नाहीये, रिक्त वर्तुळ आहे. आणि ते जेव्हा त्या ठिकाणी पुढच्या आकृतीमध्ये गेलं तेव्हा आहे त्याच पद्धतीने राहिलंय, फक्त त्या ठिकाणी काय आलं की वर्तुळ भरीव झालेलं आहे. ठीक आहे. त्यानंतर आपण या आकृतीतील तिसऱ्या भागाकडे जातोय. तिसरा भाग काय आहे तर तो एक रेष काढलेली आहे आणि एक बाण आहे. याचा संबंध त्या ठिकाणी कसा दाखवलाय तर तो त्या ठिकाणी विरुद्ध दिशेने किंवा त्याच्या आरशातली प्रतिमा आहे तर ती आपल्याला इथे पाहायला मिळते. त्यानुसार त्या ठिकाणी आपण पाहिलं तर तो जो बाण आहे तर त्याची डायरेक्शन दिशा आहे तर ती बदललेली आहे आणि तो काय झालेला आहे, भरीव झालेला आहे. जे प्रामुख्याने हे बदल आहे, आता असेच बदल आपल्याला तिसऱ्या आकृतीच्या संदर्भात विचारात घ्यायचे आहे. आणि तिसऱ्या आकृतीमधला महत्वाचा जो भाग आहे तर तो काय आहे, चौरस आहे. या चौरसाचे 2 चौरस होणार आहेत. आपण जर या ठिकाणी आकृती पूर्ण केली तर ती कशी होणार आहे बघूया. आपण हा पहिला चौरस आणि हा दुसरा चौरस, म्हणजे एका चौरसाचे काय झाले, 2 चौरस झाले. आता सगळे जर पर्याय तुम्ही पाहिले तर प्रत्येक पर्यायामध्ये 2-2 चौरस आहे तर ते आहे. त्यानंतर आपण दुसऱ्या भागाकडे जातोय. दुसरा भाग काय आहे, आपला एक रेष आणि त्या ठिकाणी असणार रिक्त वर्तुळ, त्याचा विचार करूया आपण. याच्यामध्ये कोणताही बदल नाही, म्हणजे इथे आपण जर पाहिलं तर ही रेष आणि वर्तुळ, फक्त वर्तुळ काय होतंय, भरीव होतंय. म्हणजे इथे त्या ठिकाणी आपण ती रेष काढली आणि ते वर्तुळ भरीव काढलं तर त्या पद्धतीने दुसरा जो भाग आहे तर तो पूर्ण होतोय. तिसऱ्या भागामध्ये बघा काय दिलेलं आहे, एक आणखी रेष आहे आणि त्याच्यावरती त्या ठिकाणी बाण आहे. पण याचा संबंध पाहताना त्या ठिकाणी याची तुम्हाला काय करायची आहे, विरुद्ध बाजू घ्यायची आहे आणि त्यानुसार ही जी रेष आहे तर ती अशी येणार आहे आणि त्याच्या विरुद्ध बाजूचा असणारा जो बाण आहे तर तो भरीव असणार आहे. आणि या पद्धतीने असणारा पर्याय तर तो आपला शोधायचा आहे. तो जर आपण पाहिला तर तो पर्याय क्रमांक 1 मध्ये आहे, म्हणजेच आपलं योग्य उत्तर आहे तर ते पर्याय क्रमांक 1 असेल. धन्यवाद. समसंबंध आकृतीवरील उदाहरण क्रमांक 4 आपण या ठिकाणी पाहतोय आणि या प्रश्नाचं आपण आपलं बारकाईने निरीक्षण करायचं आहे. निरीक्षण केल्यानंतर आपल्याला असं समजणार आहे की या पहिल्या आकृतीमध्ये 4 त्या ठिकाणी असणारे काय आहेत, चिन्ह आहेत आणि त्यांचं दुसऱ्या पदामध्ये जाताना त्या ठिकाणी त्यांच्या ज्या काही दिशा आहेत तर त्या बदललेल्या आहेत. त्या कशा बदललेल्या आहेत तर त्या आपण इथे या ठिकाणी समजावून घेणार आहोत. आणि त्यानुसार त्या ठिकाणी तुम्ही बदल पाहिला तर तो बदल कसा आहे बघा. या आकृतीमधला पहिला जो भाग आहे तर तो काय आहे, गुणिलाचं चिन्ह आहे आणि ते गुणिलाचं चिन्ह आहे तर त्याची दिशा भाग कुठे झाली तर ते त्याच्या क्रॉस मध्ये गेलेला आहे. या ठिकाणी ते गुणिलाचं चिन्ह आहे तर ते आलेलं आहे. आता आपल्याला उत्तर शोधायचं आहे. आपण ते उत्तर याच ठिकाणी तयार करणार आहोत. इथे मग त्या ठिकाणी असणारा जो स्टार आहे तर तो स्टार काय होणार आहे, अपोजिट बाजूला, म्हणजे स्टार इथे येणार आहे. त्यानंतर या आकृतीमध्ये असणारा दुसरा भाग आहे तर तो म्हणजे काय आहे, त्रिकोण आहे. या त्रिकोणाचा झालेला बदल आहे तर तो दुसऱ्या आकृतीमध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. त्रिकोण आहे तर तो काय झालाय, आपल्या वरच्या बाजूला गेलेला आहे, जे तो इथे आलेला आहे. या पद्धतीने तिसऱ्या आकृतीमध्ये असणारं जे अर्धवर्तुळ आहे तर ते काय होणार आहे, तर ते इथे येणार आहे. या पद्धतीने ते अर्धवर्तुळ इथे येईल. आकृतीचा तिसरा भाग आहे तर तो वर्तुळाचा आहे आणि तो वर्तुळ काय झालंय की अपोजिट डायरेक्शनला आलेला आहे.
इथे आलंय ते वर्तुळ. जे या कृतीमध्ये असणार जे काही अधिकचं चिन्ह आहे तर ते कुठे येणार आहे, तर ते त्याच्या विरुद्ध बाजूला म्हणजे ते इथे येणार आहे. यानंतर या कृतीचा राहिलेला भाग तो म्हणजे काय आहे, एक चौरस आहे आणि तो चौरस काय झालाय वरच्या बाजूला आलेला आहे पुढच्या पदामध्ये जाताना. या आकृतीमध्ये असणारा जो काही चौकोन आहे तर तो पण काय होणार आहे की इथे वरती जाणार आहे. आणि या पद्धतीने आपली आकृती आहे तर ती पूर्ण होते आणि यानुसार आपला जो काही पर्याय असेल तर तो बरोबर असेल. आपण निरीक्षण करतोय की कोणत्या पर्यायामध्ये या सगळ्या बाबींची पूर्तता झालेली आहे आणि कसं पर्याय कोणता आहे, पर्याय क्रमांक 4, आणि हे आपलं योग्य उत्तर असेल. धन्यवाद.